आज ना मातृसेवेचे चान्स मला आहे. शेंडफळ गेले ना ऑफिसला. ए असो नको रे, दुखत मला. चालेल ना, मी टाकू ना ड्रॉप. मार दू होत जरा काढशील गॉगल. अवकाश रे बाबा. हो ग हो, जरा थोडा डोळा. आय चार पाच तास इथेच बसणार आहे. अरे वा, जबाबदारी माझ्यावर. मग ती जबाबदारी जाईल मेघनाकडे. ड्युटी चांगलंय बाबा तुम्ही केलेलं आहे. सकाळी विजयाची टर्न होती, आता तुझी. पण एक बरं झालं, तुला घरात बसूनच आता काम करता येत. नाही, महिनाभर तरी असंच आहे. पण नंतर एकदा कामाचा धडाका सुरू झाला की मग जायच्या आणि यायच्या वेळा काही खरं नाही. पण माई मस्त वाटते घरातलं काम करायला. छान छान. जग किती बदललं नाही रे, अगदी आमच्या डोळ्यात देखत. आमच्या लहानपणी कस, आमचं आयुष्य अगदी छान होत. शांत निवांत असं. तुमच्यासारखं आम्ही वाघ मागे लागल्यासारखं पळत नव्हतो रे. आमच्या जगण्याला कशी एक शिस्त होती, नियम होते. जेवायच्या वेळा ठरलेल्या, झोपायच्या वेळा ठरलेल्या, खेळायच्या वेळाही ठरलेल्या, अगदी सणासुदीच्या सुद्धा. छान गप्पा टप्पा मारत बसायचो आम्ही, एकत्र जेवायला बसायचो. पण आता काय बाबा, तुमचा दिवस कधी सुरू होतो आणि रात्र कधी संपते हे तुमचं तुम्हाला सुद्धा कळतं की नाही कोण असतं. सतत आपले ते लॅपटॉप मोबाईल ह्याच्यातच तुम्ही रमता. खरंय माहिती तुझं म्हणणं, या टेक्नॉलॉजीमुळे ना खरंच जग बदललंय. पण माई मला असं वाटतं की काळाच्या बरोबर आपण चालत राहायला हवं की नको. माई मी तर काय म्हणतो, तुझ्या डोळ्याचं झालं ना की तू इंटरनेट शिकून घे. अगं बाई, पण अरे मला जमेल का? अगं मी शिकवीन ना तुला. उत्तम, शिकेन की मग. अगदी नक्की शिकेन, नाहीतरी मला घरात बसून. अगं बाई सॉरी सॉरी हा. नाही, तू चार तास इथे काम करायला आलायस ना. मला सध्या काही काम नाही ना रे, त्यामुळे टकरी आपली चालू असते माझी. उद्योग काय दुसरा मला. चला सायलेंट वर जा. आता हे कसं करू? नाही नाही, तुला नाही का मोबाईलला सांगते मी. हा ही ना तुमची मोबाईलची भाषा पण मला एकदा शिकायची बरं का. नानाने कसं सगळं शिकून घेतलं रे. मी पण ना आता पल्लवकडनं शिकून घेणार आहे. म्हणजे कसं आपल्याला सगळं येईल. म्हणजे ह्या मुलांचं म्हणून आता मी भावळ्यात दिसतो रे. बरं, तू बाबा एक काम केलंस का, मोबाईलवरनं आठवलं मला, तू तिथे मार्क केलंस का ते कर बघू आधी. थांब करतो तो आधी ते 5-5 मिनिटांनी फोन करतो. मी खरं त्याला म्हटलं होतं, तिला मेघन आला, की तू मोबाईलवरती अलार्मच लावून ठेव आणि ड्रॉप्स घातले की त्याला काय ते तुम्ही करता ना. सायलेंट झाला. झोपलीस का ग? बापरे, घोरायला पण लागली.